and there, here, there, everywhere. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had a dog, E-I-E-I-O. With a here and a there, here, there, everywhere. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had some ducks, E-I-E-I-O. With a here and a there, here, there, everywhere. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. And on his farm he had some sheep, E-I-E-I-O. With a here and a there, here, there, everywhere. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. Old MacDonald had a farm, E-I-E-I-O. आपल्या दुधाला छान उकळी पण आली आहे आणि थोडंसं कमी झालं आहे. आता आपण या स्टेजला 1/4 कप मी मिल्क पावडर घेतली आहे. ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल किंवा थोडी साय घातली तरी चालेल, पण ही घातल्याने चव खूप छान येते म्हणून घालायची. त्याचबरोबर इथे मी 1/3 कप साखर घेतली आहे, ती घालते. तर साखर घातल्यामुळे दूध थोडंसं परत पातळ होतं. आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि परत त्याला 1-2 छान उकळे येऊ देऊ. आपण ह्या ताटामध्ये सेट करणार आहोत. तुम्ही एखाद्या ट्रेमध्ये सेट केलं तरी चालेल. ह्याला मी थोडासा तुपाचा हात लावून घेते. मी आपण तुपाचा हात लावून बाजूला ठेवूया. बाजूला जी साय जमा होते परत ती आपल्याला दुधात मिक्स करायची आहे. आता आपण यामध्ये घालूया हे जे आपण किसलेलं पनीर आहे ते. आपण गॅस मीडियम ठेवलेला आहे. आता आपल्याला हे सारखं हलवायचं आहे. हे बऱ्यापैकी आटत आलेलं आहे. आता हे खूप उडतं आहे चारी बाजूनी. अशा वेळेला एखादं ताट असं बाजूला पकडायचं नाही तर त्याचे शिंतोडे आपल्या अंगावरती येऊ शकतात. हे बघा आपलं मिश्रण बरंचसं एकत्र होत आलंय. आपल्याला जास्त पण आटवायचं नाहीये, नाहीतर थोडीशी कडक होऊ शकते ती. आपल्याला ही सॉफ्टच असते त्यामुळे अजून अगदी 2 मिनटं आपल्याला बघायचं आहे. एकत्र गोळा व्हायला लागला की आपण तूप लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही अशी व्हाईट पण ठेवू शकता, पण आता आपण रक्षाबंधनला करतोय त्यामुळे थोडंसं डेकोरेटिव्ह करायला तुम्ही इथे पिस्त्याचे काप पण ह्याच्यावरती टाकू शकता. थोडंसं दिसायला पण म्हणजे आपल्याला छान दिसेल.
फक्त पंख्याखाली वगैरे ठेवायची गरज नाही, त्याला नॉर्मल थंड होऊ देऊ आपण. त्याला आपण कापून ठेवूया. हे बघा आपली वडी किती छान झाली आहे, कलाकंद मस्तच झालेला आहे. मी इथे तुम्हाला तोडून दाखवते. किती सॉफ्ट आणि अगदी तोंडात विरघळणारी झाली बघा. अफलातून लागते. तुम्ही या रक्षाबंधनला नक्की करा. तुमचा अभिप्राय आम्हाला कळवा. तसंच तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर मित्रमैत्रिणीमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा, सबस्क्राईब करा. परत आपण भेटू अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. धन्यवाद.